तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाचे भूगोलाचे प्रश्न डिस्कस करणार आहे. त्यामुळे मित्रांनो, सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. व्हिडिओ एकदम आपला आय एम पी असणार आहे. पहिला प्रश्न काय बघा, आपला गुरु शिखर हे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे. काय प्रश्न आहे, गुरु शिखर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे. राईट आन्सर बघा, ऑप्शन्स क्रमांक आहे, गुरु शिखर हे राजस्थान राज्यामध्ये स्थित आहे. लक्षात ठेवा, राजस्थान राज्यामध्ये. राजस्थानची राजधानी कोणती बघा, जयपूर आहे. राजस्थान बघा क्षेत्रफळानुसार पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. आलं लक्षात, क्षेत्रफळानुसार राजस्थान राज्यामधून सुद्धा कर्करेखा जाते. कर्करेखा बघा एकूण 8 राज्यामधून जाते आणि गुरु शिखर सुद्धा राजस्थानमध्ये स्थित आहे. घ्या पुढचा प्रश्न, आपल्या भारतामध्ये किती राज्यांना किनारपट्ट्या लाभलेल्या आहेत. म्हणजे टोटल एकूण किती राज्यांना किनारपट्ट्या लाभल्या आहेत. ऑप्शन्स क्रमांक सी, 9 राज्याला. पुढचा प्रश्न आहे बघा, नंदादेवी शिखर हे खालीलपैकी कोठे स्थित आहे. नंदादेवी शिखर खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक बी, कुमाऊ हिमालय या ठिकाणी नंदादेवी शिखर स्थित आहे. लक्षात ठेवा, नंदादेवी शिखर कोणत्या ठिकाणी स्थित आहे, तर कुमाऊ हिमालयमध्ये नंदादेवी शिखर काय स्थित आहे. पुढचा प्रश्न काय बघा, खालीलपैकी कोणतं नगर आहे समुद्रसपाटीपासून सगळ्यात उंच आहे. खालीलपैकी कोणतं नगर समुद्रसपाटीपासून सगळ्यात उंच आहे. एकदम आय एम पी प्रश्न आहे. राईट आन्सर बघायचं, ऑप्शन्स क्रमांक ए, बेंगलोर. बेंगलोर बघा समुद्रसपाटीपासून सगळ्यात उंचीवर आहे काय, बेंगलोर. पुढचा प्रश्न आहे, तर मित्रांनो आपण जर अन अकॅडमीवरती असाल तर बघा आपल्याला फॉलो करून घ्या. नसाल तर बघा प्ले स्टोअरमधून अन अकॅडमी ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यावर बघा, तुम्ही जर नवीन यूजर असाल तर आपला कोड यूज करायचा, एस एम भेटेल. आणि जाता जाता आपल्या अन अकॅडमीच्या खाली बघा, ओलिओ बोर्डच्या खालीच लिंक आहे. जर तुम्हाला ते योग्य वाटलं, त्या ठिकाणी आपले दररोज 5 मोफत क्लास होत असतात. त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही फॉलो करू शकता. त्या ठिकाणी सुद्धा आपण योग्य रीतीने डायरेक्शन देत असतो. फक्त आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. नवीन यूजर असाल तुम्हाला कोड मागितलं जाईल. तर आपला कोड काय बघा, SMB10 कोड आहे. हा कोड यूज करून तुम्ही फॉलो करू शकता. चला पुन्हा, तर मित्रांनो बघा, तुम्हाला जर MPSC जर सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल अन अकॅडमीच्या थ्रू, तर बघा तुम्हाला प्लॅन्स या ठिकाणी दिलेले आहेत. जे जे नवीन असतील बघा, त्यांनी डायरेक्ट 24 महिने, म्हणजे डायरेक्ट जर तुम्ही 24 महिन्याचं घेतलं किंवा 2 वर्षाचं, तर तुम्हाला डायरेक्ट 3 महिने यामध्ये फ्री भेटणार आहे. 1 वर्षाचं जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला 2 महिने डायरेक्ट फ्री भेटणार आहे. बघा काय करायचं, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची आपण लिंक दिलेली खाली लिहिली आहे बघा, MPSC सबस्क्रिप्शन. त्या लिंकवर डायरेक्ट क्लिक केलं तरी तुम्ही पोहोचू जाल. यामध्ये बघा 1 महिन्यासाठी 1900 रुपये. मग जर तुम्ही आपला कोड यूज, आपली जी काही लिंक आहे त्यावर क्लिक केलं तर तुम्हाला 1710 रुपयाला भेटेन. 3 महिन्यासाठी 4750, तसंच बघा 4275 जर तुम्ही आपल्या 10% ऑफ झालं आपल्या लिंक थ्रू गेले तर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक एकदा चेक करून घ्या, तुम्हाला त्या ठिकाणी सगळी माहिती मिळून जाईल. भारतामध्ये खालील बंदरापैकी कोणत्या बंदरामधून सर्वात जास्त मालाची आयात केली जाते. बघा आयात ही खालीलपैकी कोणत्या बंदरावर केली जाते. राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक बी, कांडला बंदर. कांडला बंदर कोणत्या ठिकाणी, तर गुजरात राज्यामध्ये बघा कांडला बंदर स्थित आहे. कोणत्या, गुजरात राज्यामध्ये कांडला बंदर स्थित आहे. आलं लक्षात, गुजरातची राजधानी कोणती, गांधीनगर आहे. 1 मार्काला विचारली जाते, गुजरातची राजधानी गांधीनगर आहे. आलं लक्षात, आणि गुजरातला सगळ्यात जास्त समुद्र किनारा सुद्धा टच होतो. आलं लक्षात, आणि आपल्या महाराष्ट्राला 720 किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा आहे. कर्कवृत्त आणि मकरवृत्त यांच्या दरम्यान कोणता कटिबंध असतो. काय प्रश्न आहे, कर्कवृत्त आणि मकरवृत्त यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता कटिबंध असतो. राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक ए, उष्ण कटिबंध असतो. लक्षात ठेवा, उष्ण कटिबंध असतो. कर्कवृत्त आणि मकरवृत्त यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता कटिबंध असतो, तर उष्ण कटिबंध असतो. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे खालीलपैकी कोणत्या वायूचं प्रमाण वाढतं. जीवाश्म इंधनाच्या ज्वलनामुळे खालीलपैकी कोणत्या वायूचं प्रमाण वाढतं. एकदम आय एम पी प्रश्न आहे. राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक सी, कार्बन डायऑक्साईड. लक्षात ठेवा, जीवाश्म इंधनाचं जे काही ज्वलन आहे त्या ज्वलनामुळे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं. लक्षात ठेवा, कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढतं. समुद्र किनाऱ्याजवळ सलग वस्तुमान किंवा खडक टिंबटिंब असे म्हणतात. समुद्र किनाऱ्याजवळील सलग वस्तुमान किंवा खडक याला टिंबटिंब असे म्हणतात. त्याला काय म्हणतात बघा, ऑप्शन्स क्रमांक बी, सागरी स्तंभ असं म्हणतात. लक्षात ठेवा, सागरी स्तंभ असं म्हणतात. पुढचा प्रश्न आहे बघा, सूर्याचं पृष्ठीय तापमान डॅश इतकं आहे. सूर्याचं पृष्ठीय तापमान किती आहे. तर राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक सी, 6000 डिग्री अंश सेल्सिअस. किती, 6000 डिग्री अंश सेल्सिअस. आलं लक्षात. पुढचं आहे बघा, दगडाळ आणि खडकाळ वाळवंटास टिंबटिंब असं म्हणतात. काय प्रश्न आहे, दगडाळ आणि खडकाळ वाळवंटाला टिंबटिंब असे म्हणतात. व्हेरी व्हेरी आयएमपी प्रश्न आहे. राईट आन्सर त्याला काय म्हणतात, ऑप्शन्स क्रमांक सी, हमादा असं म्हणतात. लक्षात ठेवा, हमादा. दगडाळ आणि खडकाळ वाळवंटास
दा असं म्हणतात. खानदेशामध्ये एकूण किती जिल्ह्यांचा समावेश होतो? तर बघा जे काही खानदेश आहे या खानदेशामध्ये एकूण 3 जिल्ह्यांचा समावेश होतो. लक्षात ठेवा 3 जिल्हे. पुढचा प्रश्न आहे, मुंबईच्या उत्तरेला खालीलपैकी कोणती खाडी? काय प्रश्न आहे, मुंबईच्या उत्तरेला खालीलपैकी कोणती खाडी आहे? व्हेरी व्हेरी आयएमपी प्रश्न आहे, मुंबईच्या उत्तरेला कोणती खाडी आहे? राईट आन्सर बघायचं, ऑप्शन्स क्रमांक बी वसईची खाडी. लक्षात ठेवा मुंबईच्या उत्तरेला वसईची खाडी स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वत हा कोणत्या नावाने ओळखतात? सह्याद्री पर्वताला कोणत्या नावाने ओळखली जाते? राईट आन्सर आहे बघा ऑप्शन्स क्रमांक बी पश्चिम घाट. सह्याद्री पर्वताला कोणत्या नावाने ओळखलं जातं? पश्चिम घाट या नावाने ओळखलं जातं. पुढचा प्रश्न आहे, माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? तर ऑप्शन्स क्रमांक बी नेरळ या ठिकाणी स्थित आहे. माथेरान हा प्रसिद्ध घाटमाथा नेरळ या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, वेरूळची जगप्रसिद्ध लेणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? काय प्रश्न आहे, वेरूळची जगप्रसिद्ध लेणी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? तर वेरूळ डोंगर या ठिकाणी स्थित आहे. कुठं? वेरूळ डोंगर या ठिकाणी वेरूळची जगप्रसिद्ध लेणी स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, तापी पूर्णा खोरे हा टिंबटिंब प्रदेश आहे. कोणता? तापी पूर्णा खोरे हा खचदारीचा प्रदेश आहे. कोणता? खचदारीचा प्रदेश आहे. पुढला प्रश्न आहे बघा, कोकण किनारपट्टी खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? कोकण किनारपट्टी खालीलपैकी कोणत्या प्रकारची आहे? तर रिया या प्रकारची. लक्षात ठेवा, रिया या प्रकारची कोकण किनारपट्टी आहे. दाभोळची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? कोणती? दाभोळची खाडी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? तर दाभोळची खाडी बघा रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. कोणत्या? रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये. मांजरा पठार खालीलपैकी कोठे आहे? काय प्रश्न आहे, मांजरा पठार खालीलपैकी कोठे स्थित आहे? तर मराठवाडा भागावरती बघा मांजरा पठार स्थित आहे. कोणत्या? मराठवाडा भागावरती मांजरा पठार स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, विदर्भाच्या पूर्व भागात कोणत्या प्रकारचे खडक आहेत? विदर्भाच्या पूर्व भागामध्ये कोणत्या प्रकारचे खडक आहेत? तर बॅथोलित प्रकारचे खडक विदर्भाच्या पूर्व भागामध्ये आहेत. कोणत्या? बॅथोलित. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या कोणत्या भागामध्ये पूर्व पश्चिम दिशेने नद्या वाहतात? आपल्या महाराष्ट्राच्या कोणत्या भागात पूर्व पश्चिम दिशेने नद्या वाहतात? राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक एक, खानदेशामध्ये पूर्व पश्चिम या दिशेने काय वाहतात? नद्या वाहतात. महाराष्ट्रामध्ये कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत? महाराष्ट्रात कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत? राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक बी, गोदावरी नदीला बघा सर्वात जास्त काय उपखोरी आहेत? गोदावरी नदीला सर्वात जास्त उपखोरी आहेत. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे सर्वात जास्त क्षेत्रफळाने व्यापलेली नदी कोणती? महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त क्षेत्रफळाने व्यापलेली नदी कोणती? तर गोदावरी नदी बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त व्यापलेली नदी क्षेत्रफळाने. कन्हन पेच बाग या उपनद्या टिंबटिंब खोऱ्यामध्ये आहेत. कोणत्या? कन्हन पेच बाग ह्या ज्या काय उपनद्या आहेत ह्या टिंबटिंब खोऱ्यामध्ये स्थित आहेत. तर ह्या वैनगंगा खोऱ्यामध्ये स्थित आहेत. कोणत्या? वैनगंगा या खोऱ्यामध्ये स्थित आहे वैनगंगा. कृष्णा कोयना आणि वेन्ना गायत्री सावित्री या 5 नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? या 5 नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर ऑप्शन्स क्रमांक सी क्षेत्र महाबळेश्वर या ठिकाणी होतो. लक्षात ठेवा क्षेत्र महाबळेश्वर या ठिकाणी होतो. कृष्णा नदीच्या डाव्या किनाऱ्याने टिंबटिंब नदी मिळते. काय प्रश्न आहे, कृष्णा नदीच्या डाव्या किनाऱ्याने कोणती नदी मिळते? तर येरळा ही नदी मिळते. कोणती? येरळा ही नदी मिळते. लक्षात ठेवा येरळा. पुढचा प्रश्न आहे बघा, सातमाळा अजिंठा डोंगर रांगा याच्या उत्तरेस सातपुडा यांच्या दरम्यान कोणती नदी वाहते? काय प्रश्न आहे, कोणती नदी वाहते? राईट आन्सर बघा त्याच्या उत्तरेस तापी नदी वाहते. कोणती? तापी नदी वाहते. तापी खोऱ्यामध्ये उपनद्या प्रामुख्याने कोणत्या दिशेने वाहतात? तापी खोऱ्यामध्ये उपनद्या प्रामुख्याने कोणत्या दिशेने वाहतात? राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक बी उत्तर दक्षिण आणि दक्षिण उत्तर. लक्षात ठेवा उत्तर दक्षिण आणि दक्षिण उत्तर. टिंबटिंबमधील नद्या अतिशय आखूड आहेत. टिंबटिंबमधील नद्या अतिशय आखूड आहेत. तर बघा कोकणामधील नद्या कशा आहेत? बघा अतिशय आखूड आहेत. कोकणामधल्या नद्या अतिशय आखूड आहेत. पुढचा प्रश्न आहे, लोणार सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? कोणतं? लोणार सरोवर. कोणतं? लोणार सरोवर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? राईट आन्सर आहे बघा जे काही लोणार सरोवर आहे हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. कोणत्या? बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थित आहे. पूर्व विदर्भातील नद्या कोणत्या नदीस मिळतात? पूर्व विदर्भामधील नद्या खालीलपैकी कोणत्या नदीला जाऊन मिळतात? राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक सी गोदावरी नदीला.
पूर्व विदर्भामधील नद्या कोणत्या नदीला जाऊन मिळतात किंवा कोणत्या नदीस मिळतात, तर गोदावरी नदीला जाऊन मिळतात. पुढचा प्रश्न आहे, पवित्र तीर्थक्षेत्र पंढरपुरातून कोणती नदी वाहते. पवित्र तीर्थक्षेत्र पंढरपुरातून कोणती नदी वाहते, तर भीमा ही नदी वाहते. लक्षात ठेवा, भीमा. कोणती नदी वाहते? भीमा नदी वाहते. पुढचा प्रश्न आहे, मध्य प्रदेशातील बरानपूर खिंडीमधून महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यात टिंबटिंब शहराजवळ तापी नदी प्रवेश करते. तर रावेर या शहरामधून जवळ काय करते? तापी नदी प्रवेश करते. मध्य प्रदेशातील बरानपूर खिंडीतून महाराष्ट्रात जळगाव जिल्ह्यामध्ये रावेर शहराजवळ तापी नदी काय करते? प्रवेश करते. कोणती? तापी नदी प्रवेश करते. पुढचा प्रश्न आहे, कोकणातील नद्या टिंबटिंब वाहिनी नद्या आहेत. कोकणातील नद्या टिंबटिंब वाहिनी नद्या आहेत. तर बघा, कोकणातील नद्या पश्चिम वाहिनी नद्या आहेत. कोणत्या? पश्चिम वाहिनी नद्या आहेत. टिंबटिंबमध्ये महाराष्ट्राचा तलावांचा प्रदेश आहे. टिंबटिंबामध्ये महाराष्ट्राचा तलावांचा प्रदेश आहे. तर राईट आन्सर बघा, ऑप्शन्स क्रमांक ए, पूर्व विदर्भामध्ये काय बघा, महाराष्ट्राचा तलावांचा प्रदेश आहे पूर्व विदर्भ. कन्हन पेच आणि बाघ उपनद्या कोणत्या नदीला मिळतात? कन्हन पेच आणि बाघ उपनद्या कोणत्या नदीला मिळतात? राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक सी, वैनगंगा या नदीला मिळतात. लक्षात ठेवा, वैनगंगा या नदीला मिळतात. कन्हन पेच आणि बाघ उपनद्या वैनगंगा या नदीला मिळतात. पुढचा प्रश्न आहे, भारतात गंगा नदीच्या खालोखाल कोणती नदी पवित्र मानली जाते? भारतात गंगा नदीच्या खालोखाल कोणती नदी पवित्र मानली जाते? घ्या पोल. तर गोदावरी नदी पवित्र मानली जाते. लक्षात ठेवा, गोदावरी नदी पवित्र मानली जाते. अजिंठा टेकड्याचा कोणत्या नदीचा उगम होतो? अजिंठा टेकड्यामध्ये कोणत्या नदीचा उगम होतो? व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट प्रश्न आहे. राईट आन्सर बघायचं, ऑप्शन्स क्रमांक आहे पैनगंगा. अजिंठा टेकड्याचा कोणत्या नदीचा उगम होतो? तर बघा, पैनगंगा या नदीचा उगम होतो. लक्षात ठेवा, पैनगंगा. पुढचा प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रामध्ये गोदावरी खोऱ्यात जसं जसं पूर्वेकडे जावं तसा तसा तिचा विस्तार कसा होतो? महाराष्ट्रामध्ये गोदावरी खोऱ्यात जसं जसं पूर्वेकडे जावे तसा तसा विस्तार कसा होतो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन्स क्रमांक सी, कमी कमी होत जातो. लक्षात ठेवा, कमी कमी होत जातो. पुढचा प्रश्न आहे बघा, भामनेर खोऱ्यामधून भीमा नदी वाहताना टिंबटिंबमधून जाते. भामनेर खोऱ्यामधून भीमा नदी वाहताना टिंबटिंबमधून जाते. राईट आन्सर आहे बघा, भामनेर खोऱ्यामधून भीमा नदी वाहताना टिंबटिंबमधून जाते. तर ही अतिशय खडकाळ आणि अरुंद दरीमधून जाते. अतिशय खडकाळ आणि अरुंद दरीमधून जाते. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या नदीच्या काठावर देहू आळंदी हे तीर्थक्षेत्र आहेत? कोणत्या नदीच्या काठावर देहू आळंदी हे तीर्थक्षेत्र स्थित आहेत? राईट आन्सर आहे बघायचं, ऑप्शन्स क्रमांक सी, इंद्रायणी. लक्षात ठेवा, इंद्रायणी नदीच्या काठावर देहू आळंदी हे काय तीर्थक्षेत्र आहेत. पश्चिमेस सह्याद्री पर्वत आणि ईशान्येस शंभू महादेव डोंगररांगा यांच्या दरम्यान कोणत्या नदीचं खोरं आहे? राईट आन्सर आहे बघायचं, ऑप्शन्स क्रमांक एक, कृष्णा खोरे आहे. लक्षात ठेवा, कृष्णा खोरे स्थित आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्रामध्ये कृष्णा नदीला बहुतेक सर्व उपनद्या मिळतात. महाराष्ट्रात कृष्णा नदीला बहुतेक सर्व उपनद्या कोणत्या साईडने मिळतात? राईट आन्सर आहे बघा, ऑप्शन्स क्रमांक सी, पश्चिम आणि दक्षिणेकडून बघा उपनद्या मिळतात. पुढचा प्रश्न आहे, मध्य प्रदेशामध्ये सातपुडा पर्वत रांगावर एवर मोलता या ठिकाणी कोणत्या नदीचा उगम होतो? कोणत्या नदीचा उगम होतो? तर बघा, तापी या नदीचा उगम होतो. कोणत्या? तापी या नदीचा उगम होतो. अमरावती जिल्ह्याची वायव्य सरहद्द तापी नदीच्या टिंबटिंबमुळे निर्माण झालेली. टिंबटिंबमुळे निर्माण झालेली. तर बघा, घळईमुळे काय झालेली? निर्माण झालेली. लक्षात ठेवा, घळईमुळे निर्माण झालेली. तापी खोऱ्यात मिळणाऱ्या बऱ्याच उपनद्या टिंबटिंब वाहतात. तापी खोऱ्यात मिळणाऱ्या बऱ्याच उपनद्या टिंबटिंब वाहतात. तर बघा, समांतर वाहतात. तापी खोऱ्यामध्ये मिळणाऱ्या बऱ्याच उपनद्या समांतर वाहतात. पुढचा प्रश्न आहे, कोकणामधील नद्या लांबीने टिंबटिंब असून आणि वेगाने वाहतात. तर कोकणामधील नद्या लांबीने खूप आखूड असतात आणि त्या कशा असतात? वेगाने वाहतात. नर्मदा नदी टिंबटिंब वाहते. तर जी काही नर्मदा नदी बघा, ही घळईतून वाहते. लक्षात ठेवा, घळईतून. नर्मदा नदी घळईतून वाहते. तर मित्रांनो, याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. कोकणचे हवामान डायटश असते. तर मित्रांनो, खाली बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या प्रोफाईलची लिंक आहे. दररोज मोफत क्लासेस बघण्यासाठी आपल्या प्रोफाईलला फॉलो करा. डेली आपले बघा 5 तास असतात. त्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी, व्याकरण, जी के सगळे विषय आपले कवर करून घेतले जातात. सकाळी 9 वाजता गणित असतं, 11 वाजता मराठी व्याकरण आणि 3 वाजता जी के आणि पुन्हा
5 वाजता क्लास असतो, म्हणजे आपली बघा डेली 5 तास असतात, लक्षात ठेवा. दुपारी 1 वाजतासुद्धा आपला क्लास असतो, डेली 5 घंटे असतात. 100% फायदा करून घ्या. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या प्रोफाईलची लिंक आहे, जाता जाता फॉलो करून जा, तुम्हाला 100% त्या ठिकाणी युजफुल असं साहित्य मिळत जाईल.